निर्माणच्या संदर्भामध्ये असं म्हणजे माझ्या ऐकण्यात आहे की निर्माण ही एक शिक्षण प्रक्रिया आहे असं एक बोललं जातं किंवा नेहमी अशी मांडणी तूही करत असतोस, तर ही शिक्षण प्रक्रिया म्हणजे नेमकं काय? मग निर्माणच्या निमित्ताने मी खूप वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आज महाराष्ट्रात जातो, आमची सगळी मित्रमंडळी वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये पसरली आहे. एक व्यवच्छेदक लक्षण आजच्या एज्युकेशन सिस्टीमचं आपल्याला दिसतं की ही सिस्टीम आम्हाला भारंभार इन्फॉर्मेशन देते, बरोबर, ट्रकलोड्स ऑफ इन्फॉर्मेशन आम्हाला देते. जर आम्ही लकी असू एखाद्या चांगल्या कॉलेजेसमध्ये जायला, चांगली फॅकल्टी आम्हाला जर मिळाली तर काही प्रमाणात आम्हाला स्किल्स देखील मिळतात, बरोबर. पण एक गोष्ट आमची एज्युकेशन सिस्टीम आम्हाला मुळीच देत नाही, ती म्हणजे सेन्स ऑफ पर्पज. हे सगळं शिक्षण आम्ही का घ्यायचंय, या शिक्षणाचा आम्ही काय उपयोग करायचा आहे, हे मात्र ही शिक्षण व्यवस्था आम्हाला मुळीच शिकवत नाही. आणि बहुतांश वेळेला या शिक्षण पद्धतीमधनं जेव्हा एखादा मुलगा ग्रॅज्युएट होऊन बाहेर पडतो तेव्हा तो लो सेल्फ कॉन्फिडन्स आणि सेन्स ऑफ इनकॉम्पिटन्स घेऊनच बाहेर पडतो. तुम्ही किती यंग इंजिनियर्सना, डॉक्टर्सना किंवा जर्नलिस्टना उत्साहाने फुरफुरताना बघितले की आज मी पासआउटून बाहेर पडलोय, मी इतक्या चांगल्या गोष्टी करू शकतो. सहसा एक सेन्स ऑफ इनकॉम्पिटन्सच त्यांच्यामध्ये ठासून भरलेला असतो. तर आम्हाला असं वाटतं की हे योग्य नाही. आणि महात्मा गांधींनी आणि विनोबांनी जी नई तालीम शिक्षणाची संकल्पना सांगितली होती, नई तालीमला गांधीजींनी असं डिफाईन केलं होतं, एज्युकेशन थ्रू लाईफ, एज्युकेशन फॉर लाईफ आणि एज्युकेशन थ्रू आउट लाईफ, जीवनातून शिक्षण आणि शिक्षणातून जीवनाकडे. तर आमचं शिकणं आणि आमचं जगणं याची फारकत होता कामा नये, हे शिक्षण आणि जगणं एकात एक हातात हात घालून एकत्र जवळ आलं पाहिजे. यासाठी काय करता येईल म्हणून अशा प्रकारचं खुलं शैक्षणिक वातावरण आपल्या सगळ्या तरुण मित्रमैत्रिणींना मिळावं हा निर्माणचा प्रयत्न आहे. पण म्हणून आम्ही असं म्हणतो की गांधीजींनी आणि विनोबांनी सांगितलेली जी नई तालीमची शिक्षण पद्धती आहे तिचं 21व्या शतकातलं तरुणांसाठीचं जे काही स्वरूप असेल ते शोधण्याचा आम्ही निर्माणमध्ये प्रयत्न करतोय. तर निश्चितपणे आपण म्हणजे अमृत बंग यांच्याकडनं जी जाणून घेत आहोत की निर्माण प्रक्रिया नेमकी काय आहे, ती शिक्षण पद्धती आहे. आणि आपण नेहमी म्हणत असतो की जो काही मुलं 10वी पास होतात 11वी पास होतात 12वी पास होतात त्यानंतरचं जे त्यांचं शिक्षण आहे तर त्यांना नेमकेपणा म्हणजे विशेषतः ग्रामीण भागामध्ये त्यांना नेमकं मार्गदर्शनच करायला कोणी नसतं. आणि मग आई वडील म्हणतात म्हणून इंजिनियर व्हायचं, आई वडील म्हणतात म्हणून कदाचित डॉक्टर व्हायचं, आई वडील म्हणतात म्हणे आणि काय व्हायचं, किंवा आई वडील म्हणतात म्हणून काहीच व्हायचं नाही, म्हणजे असाही गोंधळ निश्चितपणानं आज निर्माण होताना आपल्याला दिसतो. आणि मला असं वाटतं की मग या प्रक्रियेमध्ये आणि पुन्हा त्या सगळ्या प्रक्रियेला म्हणजे महात्मा गांधीजींची असेल किंवा विनोबा भावेंची असेल, एक एक ज्याला आपण बैठक म्हणतो, कुठलीही चळवळ कुठलाही विचार जोपर्यंत त्याला एक अशी बैठक प्राप्त होत नाही तोपर्यंत तो टिकत नाही. तर त्याच्यामुळं जे काही अमृत आपल्याशी जे काही शेअर करतो किंवा बोलतोय आपल्याशी त्याच्यामध्ये निश्चितपणानं हा एक महत्वाचाच घटक वाटतो मला की कुठलीही गोष्ट जी आहे त्या शिक्षण प्रक्रियेपासून जर आपण सुरू केली तर मला असं वाटतं की निश्चितपणानं त्या तरुणांना की काहीतरी वेगळी दिशा नक्कीच मिळेल की जे पालक द्यायला कमी पडतात किंवा अलीकडचे आपल्याकडचे प्राध्यापक शिक्षक सुद्धा त्याला कमी पडतात, कारण प्रत्येक गोष्टीकडे काही बघण्याचा त्यांचाही दृष्टिकोन काही असा सकारात्मक आपल्याला मिळतोच अशातला भाग नाही, अर्थात तो चर्चेचा वेगळा विषय होईल. परंतु अमृत मला असं सांग की साधारणपणे निर्माणच्या संदर्भामध्ये किंवा ह्या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये, या शैक्षणिक प्रक्रियेच्या संदर्भामध्ये, ह्या चळवळीच्या संदर्भामध्ये टार्गेटेड ग्रुप म्हणजे असा आहे का काही, आणि तो असेल तर कोणता आहे? आमचा जो प्रायमरी टार्गेट ग्रुप आहे हो तो म्हणजे माझ्याच वयोगटातली सहसा 18 ते 26 या वयोगटातली महाराष्ट्रातली तरुण तरुणी. याचा अर्थ हा नाही की याच्या बाह्य असलेले लोक निर्माणमध्ये येण्यापासून रोखलेले आहेत किंवा त्यांना आम्ही परावृत्त करतो असं मुळीच नाही, पण निर्माण उपक्रमाचा जो थ्रस्ट आहे तो मात्र 18 ते 26 या वयोगटातल्या तरुण तरुणींवर आहे. आणि खूप छान वाटतं आम्हा सगळ्यांच्या जीवनामध्ये निर्माणमुळे जी काही दिशा मिळते, जे काही परिवर्तन घडतं ते बघताना. मी काही निवडक एक्झाम्पल्स इथे घेऊ इच्छितो, ते रिप्रेझेंटेटिव्ह आहेत. पण सचिन तिवले हा आमचा मुंबईचा UDCT चा केमिकल इंजिनियर, त्याचं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर दिल्लीला ई व्हॅल्यू सर्व्ह या कंपनीमध्ये 2 वर्ष काम करत होता, पण तो निर्माणमध्ये आला आणि त्याला असं वाटलं की मला समाजातल्या प्रश्नांना सोडवण्यासाठी काहीतरी करायचंय. आणि नंतर आमच्या निर्माणच्याच उपक्रमाअंतर्गत सचिनने नंदुरबारच्या आदिवासी भागामध्ये 70 हेक्टरवर वॉटरशेड डेव्हलपमेंटचं काम केलं. बरोबर. धान्यापासून दारू निर्मितीच्या विरोधात देखील जी आम्ही आघाडी उघडली आहे त्याचं नेतृत्व सचिन करतोय. सुरे किंवा सोनू हा आमचा डॉक्टर मित्र आणि GMC मिरजवरने याचं मेडिकल पूर्ण झालं, त्याने व्हॉलंटरीली स्वतःच्या प्रेरणेने मेळघाटच्या आदिवासी भागामध्ये काम करण्याचं आव्हान स्वीकारलं आणि मेळघाट मधल्या काटकुंब या PHC वर गेली 1.5 वर्ष प्रियदर्श काम करतोय. आणि तिच्या आदिवासींना आरोग्य सेवा कशा पुरवता येईल याचा तो पुरेपूर प्रयत्न करतोय. जयप्रत देसाई हा आमच्यातला फिल्म मेकर, अमेरिकेत न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीतून त्याने फिल्म मेकिंगचं शिक्षण घेतलं, पुढे सोनी पिक्चर्स मध्ये लॉस एंजलिसला काम देखील केलं, पण निर्माणच्या
विचारधारेमधनं मला भारतात परत येऊन सामाजिक प्रश्नांशी निगडीत फिल्म्स बनवायच्या आहेत अशा उद्देशाने जयप्रद आता भारतात येऊन तशा फिल्म्स बनवतोय. सायली तांबडे, निखिलेश बागडे, प्रियदर्शन सहस्त्रबुद्धे असे बरेच मी तुम्हाला IIT मधली, PICT मधली, चांगल्या चांगल्या कॉलेजेसमधली इंजिनिअरिंग मित्र सांगेन की जी आज त्यांच्या लाख लाख पगार देणाऱ्या नोकऱ्या सोडून कोणी शिक्षणावर, कोणी रोजगार हमी योजनेवर, कोणी पर्यावरणावर अशा वेगवेगळ्या विषयावर काम, आपण म्हणजे त्यांच्याशी संवाद साधू शकतो का? अगदी जरूर साधू शकतो, अगदी जरूर साधू शकतो. आपण थोडस, आपण त्यातली ही जी काही मंडळींची नावं घेतली आता अमृत, तर आपण थोडस त्यांचंही या निर्माणच्या संदर्भामधलं जे काही मत आहे तर ते आपण ऐकूया आणि पुन्हा आपण आपल्या चर्चेकडे येऊया.